धन्यवाद सर. खरं तर नगरसेवकांची ही परिषद आयोजित करणं, सर्वपक्षीय नगरसेवक एकाच वेळी एकाच व्यासपीठावर आणणं हे शिवधनुष्य पेलण्याएवढंच कठीण काम आहे. परंतु कोकणशाहीनं हे शिवधनुष्य पेलण्याचा अगदी प्रामाणिक प्रयत्न केलाय. त्यामुळे ज्यांच्या संकल्पनेतून या नगरसेवक परिषदेचा जन्म झाला त्या साईनाथ गावकर सर अर्थात कोकणशाहीचे संचालक तथा मुख्य संपादक यांना विनंती करतो की कृपया त्यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं. धन्यवाद चिन्मय. अखंड महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, त्याचप्रमाणे शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांनी प्रेरित असलेल्या या कोकणशाहीच्या विचारमंचावर उपस्थित सन्माननीय महेशजी झगडे सर, त्याचप्रमाणे सन्माननीय विजयजी कुंभार सर, या कार्यक्रमाचे प्रमुख उद्घाटक सन्माननीय राजनजी गिरप, त्याचप्रमाणे दोडामार्गचे नगराध्यक्ष चेतन चव्हाण सर, माझे मित्र आणि ज्यांनी एकूणच हा कार्यक्रम आयोजित करत असताना संपूर्ण मला सहकार्य केलं आहे असे आमचे अक्षय सर, त्याचप्रमाणे वैभववाडीच्या नगराध्यक्षा सन्माननीय नेहा माईनकर मॅडम, माझ्या होम पिचवरच्या अर्थात देवगडच्या नगराध्यक्षा सन्माननीय साक्षी प्रभू, कोकणशाहीचे व्यवस्थापक आमचे राजेश हेदळकर सर, तसेच उपनगराध्यक्ष वैभववाडी संजय सावंत सर, त्याचप्रमाणे या विचारमंचासमोर उपस्थित असलेले आपण सर्व नगरसेवक, विषय समित्यांचे सभापती, त्याचप्रमाणे नगरपंचायतींमध्ये काम करणारे आपण सर्व, नगरपंचायतीच्या माध्यमातून जनतेला सेवा देणारे आपण सर्व कर्मचारी, या सर्वांचं सर्वप्रथम मी कोकणशाही डिजिटल न्यूज चॅनल, सिग्मा अकॅडमी सिंधुदुर्ग आणि कुडाळ, देवगड जामसंडे, कसई, दोडामार्ग, वाभे, वैभववाडी नगरपंचायत आयोजित नगरसेवकांच्या भव्य दिव्य परिषदेमध्ये स्वागत करतोय. खरं तर कोकणशाहीची मुहूर्तमेढ सर आम्ही 1.5 वर्षापूर्वीच्या कोकणात रोवली. मी स्वतः 2005 सालापासून पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये काम करतोय. ग्रामीण वार्ताहर ते कोकणशाहीपर्यंतचा हा प्रवास मागील 18 वर्षाचा प्रवास आहे आणि अर्थात या 18 वर्षामध्ये जे काही शिकलो, अनुभवलं, हे आता कुठंतरी स्वतःच्या हक्काच्या चॅनलच्या माध्यमातून मांडण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतोय. खरं तर 1.5 वर्षापूर्वी कोकणशाहीची आम्ही मुहूर्तमेढ रोवल्यानंतर आमचा जिल्हा पर्यटन जिल्हा आहे, त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पर्यटनाला कुठेतरी उभारी भेटावी, इकडच्या पर्यटक व्यावसायिकांच्या हाताला रोजगार अजून चांगल्या पद्धतीनं मिळावा म्हणून शाही सफर नावाचा एक उपक्रम आम्ही सुरुवातीला कोकणशाहीनं हाती घेतला. तो उपक्रमसुद्धा आम्ही सर यशस्वी केला. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दुर्लक्षित पर्यटन स्थळं दाखवण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही या उपक्रमाच्या माध्यमातून केला. त्यानंतर आम्ही सर्व गावागावातील सरपंचांना कुठंतरी मार्गदर्शन भेटावं, आपल्या गावाचा विकास करत असताना रुळलेल्या मार्गावरनं पुढे जावा आणि इतर जे आपल्यासारखे सर वक्ते आहेत, मी नेहमी सांगतो की 10 पुस्तकं वाचलीच पाहिजेत, पण 10 पुस्तकं वाचण्याबरोबर एक माणूस ऐकणं म्हणजेच ती 10 पुस्तकं वाचणं असं माझं वैयक्तिक मत आहे. त्यामुळे सर भास्करराव पेरे पाटील, औरंगाबाद पाटोदा गावचे आदर्श सरपंच, यांना आपण निमंत्रित केलं आणि त्या कार्यक्रमाला देखील माझ्या या सर्व मायबाप, दर्शक, जाहिरातदार, हितचिंतक या सर्वांनी भरभरून असा प्रतिसाद दिला. प्रशासनाचं फार मोठं सहकार्य मला सरपंच परिषदेला मिळालेलं, हे या ठिकाणी निश्चित मी अधोरेखित करीन. त्याचप्रमाणे आमचा पहिला वर्धापन दिन कोकणशाहीचा सर 15 ऑक्टोबर 2022 झाला आणि त्यावेळी आम्ही उद्योजक मेळाव्याचं आयोजन केलेलं. सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित संपूर्ण कोकणात भविष्यात येणारे उद्योग आणि उद्योगाच्या संधी काय आहेत हे व्यावसायिकांना मिळावं आणि व्यावसायिकांच्या हक्काचा मंच म्हणून कोकणशाही त्यांच्यापर्यंत पोचावा ह्या उद्देशानं तो उद्योजक मेळावा आयोजित केलेला. त्यानंतर व्हिजन सिंधुदुर्ग 2030 साली आमचा सिंधुदुर्ग जिल्हा नेमका कसा असेल हे व्हिजन मांडण्याचा प्रयत्न आम्ही सुरू केला. मागील महिनाभरापूर्वीच तो उपक्रम आम्ही हाती घेतला. पुढील वर्षभर हा कार्यक्रम चालत राहील. उद्देश इतकाच आहे, माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकाच्या मनात, प्रत्येक स्थानिकाच्या मनात चालता, बोलता, उठता, बसता, जेवताना
प्रत्येक वेळी एकच गोष्ट डोक्यात असली पाहिजे, 2030 साली अजून 7 वर्षानंतर माझा जिल्हा कसा असेल हे असावं. ह्या उद्देशानं व्हिजन सिंधुदुर्ग 2030 हा उपक्रम हाती घेतला. त्यानंतर आम्ही 1 वर्षाच्या कारभाराचा, मागील 1 वर्ष झालीत नगरपंचायतींमध्ये नव्यानं ही सर्व बॉडी बसल्यानंतर मागील 1 वर्षाच्या कारभाराचा पंचनामा अशा पद्धतीचा कार्यक्रम आम्ही कोकणशाहीनं केला. आणि तो कार्यक्रम करताना माझ्या लक्षात आलं की कुठंतरी नगरसेवकांपर्यंत योग्य ते मार्गदर्शन, प्रशिक्षण पोचणं ही काळाची गरज आहे. एक प्रसारमाध्यम म्हणून, जबाबदार प्रसारमाध्यम म्हणून निश्चित आमचं ते कर्तव्य आहे, काम आहे. आणि तेच काम आज, त्या दिवशी 2 महिन्यापूर्वी पाहिलेलं स्वप्न आज झगडे सर असतील, कुंभार सर असतील, सन्माननीय गिरप सर असतील आणि सर्व व्यासपीठ असेल, विचारमंच असेल, या सर्वांच्या इथं प्रत्यक्ष उपस्थितीतून ते पाहिलेलं स्वप्न आज सत्यात उतरतंय. आपण सर्वजण या ठिकाणी समोर आहात. उद्देश इतकाच आहे, अगदी थोडक्यात शेवटची अजून 2 मिनटं घेईल मी. प्रामाणिक उद्देश आहे की जसा ग्रामीण विकासासाठी एक पाऊल पुढे करत आम्ही सरपंच परिषद घेतली, तसा शहरी विकास व्हावा. आपल्याला आपल्या जबाबदाऱ्या, हक्क, कर्तव्य, अधिकार, त्याचप्रमाणे प्रशासनाबरोबर आपण कसं वागलं पाहिजे. वरिष्ठ लोकप्रतिनिधी असतात, म्हणजे सत्ता BJPची असेल तर शिवसेनेचे आमदार दबाव टाकतात, असं पंचनाम्यावेळी माझ्या समोर आलं. शिवसेनेची सत्ता असेल तर भाजपाचे आमदार दबाव टाकतात, असं पंचनाम्यात समोर आलं. मग हे दबाव झुगारून लोकांसाठी काम कसं करावं याचं एक प्रामाणिक मार्गदर्शन ह्या विचारमंचाच्या माध्यमातून निश्चित आपल्याला मिळणार आहे. सन्माननीय झगडे सरांचा अनुभव प्रशासनातला फार मोठा आहे. शेजारी बसलेले कुंभार सर यांच्याविषयी मी आपल्या सर्वांपर्यंत ज्यावेळी पोचलो त्यावेळी मी सांगितलेलं होतं की मुद्दामून यूट्यूबला जाऊन या किंवा गुगलला जाऊन या सर्व महनीय व्यक्तींची ओळख आपणच करून घ्या. कारण की कुठंतरी आपणही चालते व्हाल आणि लक्षात येईल की आम्ही कोणाला ऐकणार आहोत. त्यामुळे सर, हे मी यापूर्वी आपली ओळख सर्वांपर्यंत पोचवलेली आहे. या उद्देशानं ही नगरसेवक परिषद आयोजित केली आहे. जे या परिषदेला उपस्थित आहेत, मी सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. जे उपस्थित नाही आहेत त्यांनी, शेवटी मी पत्रकार आहे, आयोजक असलो तरी, आणि मला जे चुकतं ते प्रामाणिकपणे, निर्भीडपणे आणि स्पष्टपणे मांडावं असं माझं पहिल्यापासूनचा स्वभाव गुण आहे. त्यामुळे बोलल्याशिवाय मन राहणार नाही. जे उपस्थित नाही आहेत त्यांनी कुठंतरी आत्मपरीक्षण करावं. जनतेनं आपल्याला निवडून नेमकं का दिलं आहे? खरेदी खतं करण्यासाठी, घरी आलेल्या पाहुण्यांची व्यवस्था करण्यासाठी, की आणि कशासाठी? याबाबतचा उहापोह निश्चित अजून काही दिवसानंतर कोकणशाहीच्या मंचावरनं जापसाल या माझ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून निश्चित करेल. परंतु फोन केल्यानंतर आलेली कारणं धक्कादायक होती की अशा पद्धतीचं शिकायला मिळत असेल तर निश्चित आपण शिकलं पाहिजे, आपल्या जनतेची सेवा केली पाहिजे, असं माझं प्रामाणिक मत आहे. अर्थात प्रत्येकाची आपापली मतं, लोकशाही आहे, हरकत नाही. निश्चित पुन्हा एकदा आपण न आलेल्यांना भेटणार आहोत, एवढं नक्की आहे. मी पुन्हा एकदा आलेल्यांचं स्वागत करतो. आपण सर्वांनी, दिवसभर हे सेशन चालणार आहेत, आपण सर्वांनी या नगरसेवक परिषदेचा आनंद घ्यावा, लाभ घ्यावा आणि इथून गेल्यानंतर निश्चित आपापल्या प्रभागामध्ये कुठंतरी ह्याचं इम्प्लिमेंट झालेलं, अंमलबजावणी झालेलं चित्र हे मला निश्चित पाहायला भेटेल. पुढील वर्षीच्या पंचनाम्यावेळी जेव्हा आम्ही येऊ त्यावेळी निश्चित ती नगरपंचायत ही अजून, म्हणजे आपण सर्वजण खूप चांगलं काम करताय. म्हणजे या ठिकाणी मंचावर आमचे सर्व नगराध्यक्ष आहेत, त्यांचं मी माईनकर मॅडम आहेत, प्रभू मॅडम आहेत, चव्हाण सर आहेत. मी इतकं खरंच त्यांचं कौतुक करेल, कारण की त्यांच्या भागांमध्ये आम्ही गेलो, अतिशय सुंदर काम करताय सर्व गोष्टी सांभाळून. काही गोष्टींची अडचण आहे ती निश्चित आजच्या मार्गदर्शनानं सुटेल याची मला खात्री आहे. या ठिकाणी माझं लांबलेलं प्रास्ताविक मी इथंच थांबवतोय. आपण या कार्यक्रमाचा लाभ घ्या. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, फार बरं वाटलं. शेवटचं एक फक्त प्रशासनाबाबत मी सांगेन. एकूणच हा कार्यक्रम मला आयोजित करत असताना सिग्मा अकॅडमी सिंधुदुर्ग आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नगरपंचायतीचं प्रशासन, सन्माननीय जिरगे साहेब, संतोष जिरगे असतील आमचे CEO आहेत, परितोष कंकाळ साहेब असतील, वैभववाडीचे CEO सूरज कांबळे सर असतील, कुडाळचे CEO नातू सर असतील, तावडे सर असतील, त्याचप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी के मंजुलक्ष्मी मॅडम असतील, या सर्वांनी फार मोठ्या प्रमाणात सहकार्य केलं आहे. म्हणूनच कोकणशाहीचा प्रत्येक उपक्रम हा वाचताना दिसतो, गाजताना दिसतो. आपणा सर्वांचं कोकणशाहीवरती असंच प्रेम राहून दे. ज्यांनी सबस्क्राईब केलं असं कोण सापडणार नाही, केलं नाही इथं आहे त्यापैकी सर्वजण कोकणशाही फॉलो करतात, पण आपण सर्वांनी कोकणशाहीला फॉलो करा एवढीच विनंती या निमित्तानं करतो. आणि पुन्हा एकदा माझा लांबलेला प्रस्ताव इथं
संपवतो. धन्यवाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.